कोय कोय संध्याचा सासर खय. असं हे आमच्या दोघांच्या नात्यासारखं मुरंब. हा जावा जावांचं. टांग टिंग टिंगा ग टांग टिंग टिंगा ग टांग टिंग टिंगा ग टिंग. आंब्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा. तीन जावांचा आणि आमच्या सगळ्या कुटुंबाचा मुरलेला जसा असतो मुरंबो, तसं आम्ही आज आंब्याचा मुरंबो केला. मका सांगता बोला. आज तू बोल. बोललोय बघा. हापूस आंब्याचा जो वास घेतल्यानंतर माझी तोंडाची बोलती बंद झाली म्हणून म्हटलंय बोला. आज काय दाखवते हापूस आंब्याची? जाऊ दे आता माका सुचता तर मीच सुरुवात करते. आंबा मी मस्त कुरवाळत येतो. आंबो कसो कुरवाळू नको देतो, मुरंबो करूचो रस ना झाला माहिती पडला. बघा सिक्रेट ओपन कर. असा करूचा म्हटल्यावर त्याचा रस काढूचो असत. आमरसची रेसिपी असाच. आता आंबो आपण खातो कधी एप्रिल मे, जास्तीत जास्त पाऊस पडलो तर जून पण खातो आणि जूनच्या नंतर खातो तोतापुरी आंबो. सावित्री पर्यंत खातो. हा तोतापुरी आंबो नंतर खातो. तो माझा फेवरेट आंबो म्हणून मी सांगतोय. हापूस माझा फेवरेट नाही, जसं येतो पायरी. हा तर काय झाला, आंबो आपल्या वर्षभर गावना नाही, मग तो कसं साठवायचो. तर तुम्ही म्हणाल आंबो कसं साठवायचो, आंब्याचं पल्प ह्याची रेसिपी नाही. मुरंबा मधुर असं मुरंबा त्याच्यामध्ये चव मुरली जाते म्हणून तो त्याका जास्त गोष्टी लागत नाही. आंबो आणि साखर आणि यो मुरंबो वर्षभर टिकता, 2 वर्ष पण टिकता. तसं वापरशाल तसं. त्या ओलो हात नका लावू. काय काय टिप्स आहात ते शेवटला देऊया. आता दिले तर मग बघूचीच नाही. म्हणतील काय साखर आणि आंबो आठवतात. टिप्स दिल्याने चला बस झाली रेसिपी. एवढी रेसिपी बघू नका, पुढे टिप्स पण बघा. लास्टला शेवटला टिप्स सांगणार ते सुद्धा बघा. देठ पहिलं काढून घेऊया. ही बघा ही अशी साल निघता, अशी साल काढू पाहिया. ह्याची निघाली पटकन. हापूस आंब्याची पातळ साल असली ना तर तो खरो हापूस आणि कोकणातलो. जाड साल असत ना तर तो केरला साईडचो. बघा ही पण टिप्स देतोय. घे आणलंच की नाही, मी सोलून झालो माझो यो तरी तर आंबेच शोधता. अरे डागाळलेले होते, डागाळलेले आणि काय काय कच्चे होत ना जरा हिरवे हिरवे, ते शोधून बघूचे लागतात. म्हणून म्हटलं जरा आंबट गोड चव असाने, कच्चे जरा वापरले की आंबट चव सुद्धा येतात ना. तसे हिरे आंबे पण होता आमच्याकडे. असं दाखवू काय? एकदम मग हा मस्त एक नंबर. आता ह्याचे असे असे उगाच नाही कोकणचो राजा. क्यूब्स करून घ्या, क्यूब्स. त्यासाठी सुरी अशी घ्यायची, कानसवाली, प्लेन सुरी नाही घ्यायची. हे बघा असे हे काढून घ्यायचे. दही जर सोनम असता ना हे मांस चाटल्या नसता. ठेवा हा मांस, टाकू नका. तसा सगळा येतला मासा सकट. तशी सुरी घेतलास तर मासा सकट येतला. वासानच पोट भरला माझा. बाहेरचो झालो आता आतल्या खोल्ल्या खोल्ल्या वास येतात ना. हे बघा सगळा काढून घेतलंय, काय नाही ठेवलंय. साली 2 पद्धतीने साली काय ठेवलंय नाही. तरी पण असा खाणारे बरोबर खात. तशी काय साल पण खातात, पण ढोरा नाही पोरा खातात. काय साल खाऊ नये, पोटात दुखता. सालीचो पण पल्प काढून घेतलंय. तसं नाही जमलो, पण आपल्या मुरंब्याक ना बारीक बारीक फोडे हवे, त्यामुळे असेच बारीक फोडे करायचे. पारंबी ना. पारंबी म्हणतात, कोय म्हणतात, परत बाटा पण म्हणतात. बाटाकडचो आंबो मी नाही खातले, अशी भांडणं असतायची. तुम्ही काय म्हणतास तर कमेंटमध्ये सांगा. ही अशी कोय धरायची अशी मुठीत. बघा हात कसं रंगलो, अशी मुठीत धरून अशी दाबली ना किती उडतली. मग काय बोलायचं, कोय कोय संध्याचा सासर खय. ती जेवढ्या लांब उडत तेवढ्या लांब सासर. तुम्ही कधी केलेलं ते? हो लहानपणी आम्ही असंच करायचो. तुम्ही पण केलं असणार. जवळ नाही लांबच उडायचा. तसा गाव लांब तसा जवळ. देवगड पासून कणकवली खय लांब, महाका उलट लांब गावला. सावंतवाडी पासून कणकवली. त्या खेळलाच नाही ना म्हणून लांब गावला. आम्ही बाय खेळलो, आंबो खालो, गावी असांदे की खयो असांदे आम्ही खेळलो. अशी अशी आता तो हात रंगवता रंगवता अशी धरायची आणि दाबायची. दाबली की ती सुडुक्कन उडतली. कोय कोय सरोजचा सासर खय. खूपच लांब माझा, खूपच लांब.
हा असा खेळ होता तुमका वन असाच काहीतरी खेळ तो आमका सांगा आणि असंच होतो ता पण सांगा मका आवडत ऐकाक. हा ना. आता ह्यो असं सोललेले ना सालीचो ते का आता असा करतय सगळीकडे चिरे पाडून घेतय. हात रंग येतं त्याच्यात सुरी रंग येतं. स्वच्छ धुतलंय खावचो मुरुंबो टिकवूचो. हा आणि ड्रेस पण तसलंच घातले डाग उडालो तर दिसणार नाही म्हणून मी पण मॅचिंग मॅचिंग. काय मास ठेवक नाही हा ना. ते काय तो गुणधर्म परबांचो होय ना चिकट. आता आमका वान नाही तर गुण लागूगच वयो ना. होय, होय. दिसला. आता ह्यो आपण बघूया किती वाटी झालो 2 आंब्याचो. तसे आंबे मोठेच होते काही छोटे नाही. 2 वाटी झाले ना. 2 आंबे 2 वाटी. तुमका ही भांडी जी वापरूची आहेत ती धुवून जर घेतलास तर पूर्ण सुकवून घ्यावा पाण्याचा अंश जरा पण नाही मुरंब्यात. ही दुसरी वाटी. आता तुमच्याकडे वेळ असत म्हणजे तुमका आता ह्यो आंबो असो कापलास आणि काहीतरी काम इला आणि तुमका वेळ असत तर ही साखर ह्याच्यात घालायची. 2 वाटीक मी 1 वाटी साखर घेतलंय. ही पूर्ण साखर घालायची आणि ही ह्याच्यात ढवळून मिक्स करून ठेवून द्यायची. अर्धा 1 तास ठेवलास ना ही पूर्ण ह्या रसात विरघळतली मुरतली. आणि ती आणि जर वेळ नसत तर डायरेक्ट आता ह्या मिक्स करून आपण घालूया. इथे पॅन तापत ठेवलाय आणि ते साखर मुरुक साखर मुरूक ठेवलाय आणि तिथे पॅन सुकाक ठेवलाय. आता पॅन मस्त खडखडीत सुकलो. आता आपला मुरंबा जातलो. पुरो आंब्याचं पल्प आणि त्यात घातलेली 1 वाटी साखर. तुमच्या आवडीनुसार पुढचे आंबे तसे गोडच असतात कमी जास्त साखर करू शकतात पण एवढी पण कमी करू नको. ती टिप्स शेवटला. चमचो बदलूया. आता ह्या काय सारखा ढवळत राहावाक नको मंद आचेवर सोडून द्यायचा आणि काहीतरी काम असत ना म्हणजे जास्त वेळ नाही नाही तर म्हणशाल मी कपडे धुवूक जातय चला मग भाजी आणून बघितलास नाही तर मनात मी कपडे धुतय तेवढा वेळ नाही हा 2 मिनिटं बाजूक काय रवायचा म्हणजे भांडी घासूची तीच मुरंब्याची किंवा कुकर लावचो. कुकर लावूक पण 2 मिनिटच लागतात. तयारी असतात ना तर 2 मिनिटात माझ्यासारखी जाशाल भाजी आणून. होय भाजी आणूक जाशाल आणि कोण मैत्रीण गावली की होय मुरंब मस्त मुरतलो. थोडा गॉसिप नको काय बिल्डिंग मधला तुला काळा करपान आणि गॅस वाया जातो ना तो वेगळं. हा म्हणजे तोंडावर मारल्यासारखं होता नाही हो. चला आता मी बोलते आणि ढवळतय काय आता ह्या का बारीक गॅसवर थोडासा ह्या होऊ दे गरम होऊ दे शिजान दे शिजान दे. मीडियमच ठेवलं एकल्या गॅस. नवऱ्यासारखी गजाल केल्यात तुम्ही ते पण अशी करते मका ता आणून दे त्या म्हणजे असं प्रत्येकाचं असतं ह्या दे ना. आता ह्या दे ना म्हणजे काय दे ना काय त्या नाव सांगा ह्या दे ना. टिंब टिंब गाळलेल्या जागा भरा. मग आठवतले कायता मग आंब्याचा रायता. 3-4 मिनिटं झाली आहेत का बघा उकळी येता बारीक गॅसवरच उकळी या आणि हे का कडेन असं फेस येतलो म्हणजे काय आपलं मुरंबो तयार होऊ किलो. आता ह्यो जो फेस आहे ना असो फेस पूर्ण मुरंब्याक येऊक होया. तुम्ही म्हणशात फेस इलो म्हणजे खराब झाला नाही ता तो साखरेचा एक प्रकारची साखर कशी पाक करू गेल्यावर फेस सुट्टा तसं तो फेस सुट्टा तर कारण पण चला आता या किती ऑटोमॅटिक विरघळत ना सगळा म्हणजे पोडे व्हायच राहतले पण झालेल्याची खूप ना ती आता किती सांगू टिप्स नाही तर तुम्ही अर्धच व्हिडिओ बघून पळायला. आज मनावरच घेतलं तुमका पळूकच द्यायचा ना धरून द्यायला शेवटपर्यंत. पण नाही ही जर टिप्स सकट तुम्ही व्यवस्थित केलात ना मस्त मुरंबो लागता पण छान जेवणाबरोबर. आणि क्वांटिटी जास्त घेतलास आणि केलास तर तो मुरंबो कसो वर्षभर खाल तर परब किचनची आठवण काढाल. यामाही मराठीत बोललंय पण ताचा गाणं होणे. चला गाणं बोला. लहानपणीचा त्या नाटकातलाच गाणं आठवतं आंब्याचा नाया त्या नाटक माहिती असत तुमका मोरूची मावशी मधला गाणं. टांग टिंग टिंगा ग टांग टिंग टिंगा ग टांग टिंग टिंगा ग टिंग आंब्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा. एवढाच येता एवढाच आता कडवा.
चला आपलो मुरंबो चांगलो मुरलो, कलर बदलल्यान आणि बघा फेस पण सगळीकडे येता म्हणजे मस्त शिजलो. आता इतपत झालो म्हणजे एका माका 10 मिनिटं लागली. आता पुढे गॅस घालवायची आणि थोडासा झाकण ठेवायचं. आता हे का आवडीनुसार तुमका वेलची टाकूची, केशर केवडा इसन्स टाकूचा, ता टाकलाच तरी चालत. पण आंब्याचा जो वास आहे ना तोच चांगलो वास न सांगता कळावं लोकांना. हा बघा आता गॅस घालवलंय, आता थोडासा ढवळत आहे. आता ह्याच्यावर काय झाकण नाही ठेवायचा, थंड हो. आता हे थंड करू ठेवचा, पण असंच ठेवायचं पण नाही. आता ह्याच्यावर आपण थंड करूसाठी ह्याच्यावरचं काचेचं झाकण ठेवायचं ना. ता नाही ठेवलंय की त्या ह्यो गरम आणि ती वाफ येत ना तर ता पाणी ह्याच्यात पडतला. अजून पाण्याचा एकही थेंब आपल्याक वापरूचो नाही, म्हणून त्याच्यासाठी काय ठेवलं जाळी. जाळीने कसो वाफ जातली उडान. थंड झालेला अशा प्रकारे कधी पण काचेच्या बरणीतच ठेवू ना. होय, जी तुमका गोष्ट स्टोर करून ठेवची बाहेर तर काचेच्या बरणीत. फ्रीजमध्ये पण काचेची बरणी चालता हा, नाही तर माणसाला फ्रीजमध्ये काचेची बरणी चालत नाही काय, पण बाहेर राहता यो वर्षभर. बघा जामची आठवण येतं, ते रेडीमेड जाम भेटतात ना त्याच्यापेक्षा ह्यो बरो ना. खरंच बरं. पोरग्यांनी मागितल्यानी मँगो जाम दे तर ह्यो मस्त घरच्या घरी करा. जास्त वेळ नाही, 2च हे लागतात, साखर आणि आंबो, आणि 10 मिनिटं. चला आता मगाशी सांगितल्याप्रमाणे टिपची सुरुवात होते. चला नंबर 1 टिप. नंबर 1 टिप, ह्यो मुरंबो पूर्ण थंड करायचो, पूर्ण अगदी गरम गरम नाही. थांबा, पहिलं आंबे कसे घ्यायचे त्याच्यापासून सुरुवात. हा, डागाळलेले आंबे नको. हा, डागाळलेले म्हणजे आपूस आंबे घ्यावा. जर तुमका दुसरे कुठले आंबे घ्यायचे असतील तोतापुरी सोडून, तर आज तोतापुरी म्हटल्यावर तोतापुरी पण घ्याशाल दुसऱ्यामध्ये. हा, चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे हापूस जर नाही भेटत तो खायचो आंबो गावात तो चांगलो घेवा आणि ताजो घेवा. लय दिवस तुम्ही ठेवला असत्या का लक्ष नाही आणि म्हणाल मी त्याचं मुरंबा बनवेन तर तो बरोबर बनणार नाही आणि जास्त दिवस टिकणार नाही. ही टिप्स पहिली टिप्स. आंबे चांगले घ्यायचे, हापूसचे हत तर चांगले डागाळलेलो आतमध्ये. आता आम्ही कापतेळी मगाशी दाखवलो तसले आंबे जाणून बुजून घालू नये. काय बघितलं माहितीये, त्याका डुक्कर म्हणतात आतमध्ये, ते लागतं ना कापसासारखं, त्याका डुक्कर म्हटल्याने म्हणत असतील कुठे कुठे काय माहिती. आम्ही त्याका कापूस म्हणतो, सफेद कापूस लागलो आंब्या. आमच्या गावी ना लाशे आंबे. हा, लाशे आंबे म्हणतात, बरोबर, हे आपण म्हणतात. आता दुसरी टीप, तसे आंबे घालायचे नाही आणि त्याचं मुरंब करायचो नाही, तो पण चांगलं होणार नाही आणि टिकणार नाही. दुसरी टीप, तुम्ही साखर पण ह्याच्यापेक्षा जेवढी मी घेतलंय त्याच्यापेक्षा कमी घेतलास तर ती टेस्ट ठेवची नाही आणि तसं मुरंब बनवचो पण नाही. कारण ह्याच्यात जास्त भाग साखरेचाच जास्त ह्या मुरंब्यामध्ये, की ती तशी विरघळूक होई, तसं तो फेस येऊक होयो आणि ती तशी मुराक होई तरच तो मुरंब होतलो. चांगली मुरली ना तर तो प्रिझर्वेटिव्हचं काम करता आणि मुरंब चांगलं टिकून ठेवतो. प्रिझर्वेटिव्ह ऍडिशनल काय तुम्हाला सॅट्रिक ऍसिड किंवा असं काही वापरूची गरज नाही. म्हणून तेवढी साखर तेवढी तरी घ्या. हा, अगदीच तुमका नाही घ्यायची तर जराशी कमी करा, पण एकदमच जास्त कमी करू नको. आता तिसरी टीप, ह्याच्यात ओला ते काय म्हणतात ते पाण्याचो अजिबात वापर करू सारखो हो करूचो असा तर तुमची भांडी आधी स्वच्छ पुसून घासून घेवा, सुकलेली, एकही थेंब पाण्याचो नाही. त्याच्यानंतर तुमका बनवून ह्यो भरून ठेवचो तर पूर्णपणे थंड करा. त्याच्यासाठी तुम्ही त्याका असं वाऱ्यावर वगैरे उघडो ठेवून करू शकतास, पण तुम्ही मला आता मी काहीतरी हा घरात पडता वगैरे म्हणून झाकण ठेवेन आणि बाजूक होईन होऊ दे थंड, मग त्या झाकणाचा पाणी पडतला वाफेचा, म्हणून असंच ठेवू नका. मी सांगितले तशी जाळी ठेवा, ही एक टिप. हा, तसं थंड करून ठेवा, म्हणजे थंड करू पण एका 20-25 मिनिटं लागतं. आणि हा चमचो जो वापरशात तो पण सुको. आता हो मुरंबो असो मस्त काय वाटता कलर, जाम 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 त्याका जामची आठवण येईल, जाम जाम जाम. हा, आता एक प्रत्येक वेळेस काय करायचं, चपाती घ्यायची, जरासा तूप चोळायचा. आता ते सांगू नका, करून दाखवा. आणि हो मस्त. आता माझ्या पोरग्याक टिफिन मध्ये एक दिवस जाम चपाती तर आंब्याचो जाम, एक दिवस तो जाम,
एक दिवस असा मुरांबो. तूप पोळी साखर लावून, एक दिवस मुरांबो जाम, अशी चपाती मी टिफिन मध्ये देते. पोरांका भाजी दिली गुंडाळून की ती सगळी पाडवतात, मग टीचर लोक ओरडतात. हा, मग ही आयडिया चांगली. चला आता दाखवूया. आता खाऊन दाखवूया. चला सुरू करा चपाती. अशी काळी चपाती ना पोरगे खात नाही, माझा चेडू पण नाही आणि माझा झिलगो पण नाही. अरे असू दे, जरा शिकली पाहिजे ना दिसली. हा माका आवडता तो इलो. आता खाऊसाठी इलो. आता त्याच्यासाठी अशी लावते सगळ्या चारी बाजू. काय चकाकी इल्या मस्त. आणि सुगंध पण छान येता. ए दुर्वांगी ये लवकर. ये इकडे. हाँ, एक नंबर. अब कौन खाएगा कौन खाएगा कौन खाएगा? मुरंबा फ्रँकी खाओ. ये कौन खाएगा कौन खाएगा कौन खाएगा? अरे नको नका एवढं वजन उचलू नका. धर. आता माझो झील खातलो मुरंबा फ्रँकी कशी झाली ती सांगायची. झील सायकल झाले होतो, घामाघूम झालो. अरे काय नाही, एवढा काय लाजतो. आहा, आहा. कसं तुझी रोजची मस्त. लय लाजता यो राम. मस्त झाला. मग मम्मीला एक किस दे. जवळला मुरंबा गाला. मुरंबा मुरला. हाय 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 हाय. हाय हाय गरमी. काय हो म्हणा, ह्या वर्षीची गरमी खूपच आहे. नको गरमीवर नको. गरमीवर खूप व्हिडिओ झाले. नाही लयच. व्हिडिओ बनवून दाखव. माका गरम होता ना, माका कधी घाम येणार नाही. तर इतके वर्ष झाली आमचं चॅनल चालू करून. 3 वर्ष झालीच ना गो. 4था वर्ष चालू आहे. पण 3 वर्षात मी गॅस जवळ एवढा काम करायचं ना, असो घाम बी माका फुटा नाही. पण यंदा ना माका घाम पण येऊक लागलो आणि घामोळे पण येऊक लागले. त्याच्यावर डर्मिकूल. ह्या काय आता पण माका नाही येत ता खरा सांगते. यंदा येऊक लागलो. असो हे आमच्या दोघांच्या नात्यासारखं मुरंबो. आता टॉपिक बी चेंज करतो. हा जावांचं. हा मुरंबो. नाहीतर तुम्ही कमेंट मध्ये लय बोलतास की जावा मस्त मिळून जुळून करतास. तशी आमची तिसरी जाव पण असता. आम्ही 3 जण मिळून मसाले वगैरे करतो. सध्या आमची सासूची जबाबदारी तिच्यावर पडलेली असा. पडलेली नाही ती घेता. सगळं पडलेलं. सध्या आमची तिसऱ्या जावेकडे सासूची जबाबदारी असा. त्याच्यामुळे ती कमी व्हिडिओ मध्ये येतात. तरी पण आम्ही तिका एकाच दुसऱ्या व्हिडिओत आणतलू. हा येते. हा ये तार हवान दे. पण तसं आमच्या 3 जावांचा आणि आमच्या सगळ्या कुटुंबाचा मुरलेला जसा असतो मुरंबो, तसं आम्ही आज आंब्याचं मुरंबो केलेलो. आंबट गोड मुरलेलो एकत्र. तसं तुम्ही सुद्धा करून बघा आणि आमका नक्की सांगा कसं झालं. आणि परत किचन नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वहिनी सांगतो तसे आंबे खात रवा, हसत रवा, आंबे खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी आंब्याच्या परब किचन पाहत रवा. धन्यवाद.